नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या कपल करी आणि कंपास या चॅनलवर। आज आपण बनवणार आहोत काळ्या मसाल्यातील वाटाण्याची भाजी। तर त्यासाठी काय साहित्य लागते ते आपण बघून घेऊया। तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे वाटाणा। काळ्या मसाल्याचं वाटण बनवण्यासाठी 2 कांदे, थोडंसं खोबरं, लसूण, आलं, फुटाणे, थोडेसे फुटाणे घ्यायचे आणि कोथिंबीर। हे सगळं साहित्य घेतलेलं आहे। चला तर मग आपण बघूया काळ्या मसाल्यातील वाटाणा कसा बनवायचा। सर्वात प्रथम आपल्याला वाटाणा उकळून घ्यायचा आहे। तर आपण आता वाटाणा पहिले स्वच्छ धुवून घेऊ आणि मग उकळायला टाकू। तर हे पहा, मी इथे वाटाणा स्वच्छ धुवून घेत आहे। तर इथे आपण आता थोडंसं पाणी घालून वाटाणे उकळून घेऊया। वाटाणे उकळत आहेत तोपर्यंत आपण कांदा भाजून घेऊया। काळ्या मसाल्यासाठी कांदा पूर्णपणे भाजावा लागतो गॅसवर। तर मग आपण तोपर्यंत कांदा भाजायला टाकूया। तर अशा प्रकारे कांदा मी ठेचून घेतलेला आहे। आपण आता याला भाजून घेऊया। तर आपला वाटाणा इथे शिजतोय, कांदाही भाजतोय। तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया। आपल्याला भाजलेलं खोबरं लागणार आहे आणि फुटाणे घेतले तेही भाजावं लागणार आहेत। त्याच्यामुळे आपण ते आधी भाजून घेऊया। तर आपण 5 मिनिटं वाटाणा उकळून घेतलाय। तर आपण आता गॅस बंद करूया। थोडंसं तेल टाकून परतून घ्यायचं खोबरं। तर तुम्ही इथं बघू शकता, मी थोडंसं तेल टाकून खोबरं परतत आहे। तेलामुळे खोबरं छान परतलं जाईल आणि आपलं वाटण पण खूप छान होईल। कांदाही व्यवस्थित भाजला गेलेला आहे, बघू शकता तुम्ही। तर आपण आता गॅस बंद करूया। फुटाणे पण आपण भाजून घेऊया। याला मी थोडंसं तेल घालत आहे। तर भाजलेला कांदा आपण परतून घेऊया तेलात। तव्यावर परतायचा, थोडंसं तेल घालायचं। कांदा भाजलेला आहे त्याच्यामुळे याला जास्त नाही परतायचं, थोडंसं 2 मिनिटं तेलावर परतायचं। तर तुम्ही इथे बघू शकता, आपण कांदा भाजून घेतलेला आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि फुटाणे भाजून घेतलेलं आहे। आता हा सर्व मसाला आपल्याला दळायचा आहे।
चला तर मग आपण हा मसाला दळून घेऊया. तर आपल्याला सर्वात प्रथम फुटाणे दळून घ्यायचे आहेत. फुटाणे एकत्र मसाला दळला की बारीक व्हायचे नाही, त्याच्यामुळे आपण फुटाणे आधी दळून घेऊया. तर फुटाणे व्यवस्थित असे बारीक झालेले आहेत. हे बघा, इतके बारीक दळून घ्यायचे आहेत. हाताला असं मऊ लागलं पाहिजे हे पीठ, इतके बारीक दळून घ्यायचे. तर हे जे फुटाणे आपण दळून घेतलेले आहेत ते आपण वेगळे काढून घेऊया. आपण जर एकत्र सगळं दळलं तर फुटाणे बारीक होणार नाहीत आणि मसाला जाड राहील, पेस्ट होणार नाही. त्याच्यामुळे आपण हे आधी फुटाणे दळून घेतले आणि हे आता आपण बाजूला काढूया. ह्याच्यात आपण आता खोबरं, आलं, लसूण घालून घेऊया. कांदा आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचा आहे. आधी खोबऱ्याची पेस्ट करून घेऊया. कोथिंबीरही घालत आहे मी. हे छान आता आपण बारीक वाटून घेऊया. ह्याच्यात जरा जाडसर दिसते तर आपल्याला पाणी लागेल, तर थोडंसं पाणी घालून याची पेस्ट करून घेऊया. मस्त आपली पेस्ट अशी झालेली आहे. तर आपण याच्यात आता कांदा घालून घेऊया. कांदाही व्यवस्थित बारीक झालेला आहे, पण आपल्याला ही पेस्ट अगदी बारीक हवी आहे, स्मूथ पेस्ट हवी आहे. त्याच्यामुळे थोडंसं पाणी अजून घालून मी ह्याला अजून स्मूथ करत आहे. आपण आता अशी हात लावून थोडीशी बघायची पेस्ट चरबट लागते आहे की मऊ आहे. आता ही मऊ लागत आहे, पेस्ट झालेली आहे. तर आपण आता ह्याच्यात जे आधी फुटाणे दळून घेतले होते ते घालून घेऊया. मस्त अशी बारीक फाईन पेस्ट झालेली आहे. आता हे आपलं वाटण, काळ्या मसाल्याचं वाटण तयार आहे. तर आता आपलं मसाल्याचं वाटण तयार आहे. आपण भाजी करायला घेऊया. तर आपण याच्यात आता मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद घालते मी, गरम मसाला, आणि थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर घालत आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आपल्याला भाजीला गरम पाणी लागणार आहे, त्याच्यामुळे मी एक तांब्याभर पाणी गरम करून घेते. पाणी उकळते तोपर्यंत आपला मसालाही परतत आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटूपर्यंत परतू द्यायचं. मसाला खाली लागू नये म्हणून थोडंसं पाणी मी याच्यात घालत आहे. छोटे 2 चमचे पाणी मी घातले, म्हणजे आपला मसाला खाली लागणार नाही. तर तुम्ही बघू शकता मसाल्याला असं छान तेल सुटलेलं आहे. आपण याच्यात आता वाटाणा घालून घेऊया. आता आपण ह्याच्यात गरम पाणी घालून घेऊया.
आता ह्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, खूप पातळी नाही आहे, खूप घट्टही नाही आहे. अशाच पद्धतीने आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. आता आपल्याला शेवटसाठी मीठ घालून घ्यायचे. याला व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता याला छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बारीक करून ह्याला 2 मिनिटं शिजवून घेऊया. तर 2 मिनिटं मी याला झाकण ठेवून शिजवून घेत आहे. आपले वाटाणे शिजलेले होते आधीच आणि मसालाही आपण भाजून घेतलेला होता सगळा, त्याच्यामुळे जास्त वेळ शिजवायची गरज नाही आहे. 2 मिनिटं पुरेशा आहेत. 2 मिनिटं झालेली आहेत, आपण बघून घेऊया. आहा, काय मस्त वास येतोय. तर तुम्ही बघू शकता भाजी तयार आहे. आता आपण गॅस बंद करू शकतो आणि ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता आपली भाजी तयार आहे. ह्याला आपण थोडीशी गार्निश करूया कोथिंबीर घालून. तुम्ही बघू शकता आपली भाजी तयार आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. काळ्या मसाल्यातला वाटाणा खूप छान लागतो. तर आवर्जून ही रेसिपी ट्राय करा. धन्यवाद.